नमस्कार. आज मी काही सांगायला आले आहे जे खूप जणांच्या मनात असतं पण शब्दात कधीच उतरू शकत नाही. ही गोष्ट आहे प्रेमाची. असं प्रेम जे बोलून दाखवता येत नाही पण प्रत्येक श्वासात जाणवत राहतं. कधी कळतच नाही समोरच्या व्यक्तीला आपण त्याच्यावर किती शांतपणे, किती खोलवर आणि किती निस्वार्थ प्रेम करत असतो. आजची कविता त्यांच्यासाठी आहे जे प्रेम करतात पण व्यक्त करू शकत नाही, जे समजून घेतात पण कधी समजले जात नाही. जर तुमच्याही आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असेल जिच्यासाठी तुमचं मन नेहमीच जरा जास्त धडधडतं तर ही कविता नक्की शेवटपर्यंत ऐका. कारण ही फक्त कविता नाही तर कुणाचं तरी न बोललेलं प्रेम आहे. चला तर मग सुरू करूया. कधी कळतच नाही तुला, कधी कळतच नाही तुला. मी रोज तुझ्यावर किती वेळा प्रेम करते. तू समोर नसतानाही तुझ्या आठवणीमध्येच मी माझं आयुष्य जगते. सकाळी डोळे उघडताना पहिला विचार तूच असतोस. रात्री डोळे मिटताना शेवटी आठवणी तूच असतोस. हे सांगितलं नाही कधी पण माझ्या दिवसाची सुरुवात आणि शेवट तुझ्याच नावाने होते. कधी कळतच नाही तुला. मी तुझ्या एका साध्या मेसेजसाठी किती वेळ पाहते. फोन हातात धरून मनात हजारो प्रश्न घेऊन तुझ्या एका शब्दावर माझा संपूर्ण मूड ठरतो. हे तुला कधी जाणवतच नाही. तू हसतोस तेव्हा माझ्या मनात वेगळंच उजेड पसरतो. तू दुखावलेला असतोस तेव्हा माझं मन नकळत तुझ्याकडे धावत घेतो. तुझ्या वेदनेला शब्द नसतात पण मला ती जाणवते. कारण प्रेम बोलकं नसतं, ते फक्त समजून घेणारं असतं. कधी कळतच नाही तुला. मी तुझ्यासाठी स्वतःला किती बदललं आहे. माझ्या आवडी, माझी स्वप्न सगळं तुझ्यात कुठेतरी मिसळून गेलं आहे. हे त्याग म्हणून नाही तर प्रेम म्हणून केलं आहे. कारण जिथे प्रेम असतं तिथे मी हळूहळू आपण बनतो. कधी सहज बोलतोस, कधी नकळत दुर्लक्ष करतोस आणि मी मात्र त्या प्रत्येक शब्दात अर्थ शोधते. तू म्हणतोस काही नाही पण माझ्या मनात प्रश्नांची गर्दी असते. तू शांत बसतोस पण माझ्या मनात वादळ उठलेलं असतं. कधी कळतच नाही तुला. मी रडते तेव्हा नेहमी डोळ्यातून नाही, कधी मनातल्या गाठी घट्ट होतात, कधी हसण्यातून वेदना झिरपतात. मी मजबूत दिसते पण तुझ्या एका दुर्लक्षणाने मी आतून किती मोडते हे फक्त माझंच मन जाणतं. तरीही मी तुझ्यावर राग धरत नाही कारण प्रेमात हिशोब नसतो. तू चुकलास तरी मी तुला समजून घ्यायचा प्रयत्न करते. कारण मला तू हवा आहेस, तुझ्या चुकांसह, तुझ्या अपूर्णतेसह. कधी कळतच नाही तुला. मी तुझ्यावर किती विश्वास ठेवते. जग सगळं विरोधात केलं तरी तुझ्या एका शब्दावर मी उभी राहते. तू सोबत असलास तर आयुष्य सोपं वाटतं आणि तू दूर असलास तर सगळं असूनही काहीच नसल्यासारखं वाटतं. मी तुझ्याकडून मोठ्या गोष्टी अपेक्षित नाही, ना महागड्या भेटवस्तू, ना रोजचे आश्वासन. फक्त एवढंच हवं असतं की कधीतरी तू थांबावंस, माझ्याकडे पाहावंस आणि म्हणावंस, मला तुझं प्रेम कळतंय, मला तुझं प्रेम कळतंय. कधी कळतच नाही तुला. मी तुझ्या भविष्यात स्वतःला किती पाहते. तुझ्या प्रत्येक स्वप्नात मी माझं घर शोधते. तू पुढे चालत राहतोस आणि मी तुझ्या मागे नाही तर तुझ्यासोबत चालायचं स्वप्न पाहते. एक दिवस कदाचित तुला सगळं कळेल. माझं शांत राहणं, माझं थोडं जास्त प्रेम करणं, माझं नेहमी समजून घेणं. त्या दिवशी शब्द कमी पडतील पण भावना बोलतील. तोपर्यंत मात्र हेच खरं, कधी कळतच नाही तुला. कोणी तुला आपल्या श्वासाइतकं मनापासून प्रेम करतं, आपल्या श्वासाइतकं मनापासून प्रेम करतं. कदाचित हे शब्द ऐकताना तुम्हाला एखादी व्यक्ती आठवत असेल. कदाचित तुम्ही स्वतःलाच या कवितेत कुठेतरी शोधत असाल. प्रेम असं असतं ना,
ते नेहमी मोठ्या शब्दात व्यक्त होत नाही. कधी ते शांततेत लपलेलं असतं, कधी थोड्या जास्त काळजीत, तर कधी न बोललेल्या अश्रूंमध्ये. जर आजही कुणीतरी तुमच्यासाठी समजून घेत असेल, तुमच्या प्रत्येक चुकानंतरही तुमच्यावर तितकंच प्रेम करत असेल, तर कृपया त्या प्रेमाकडे दुर्लक्ष करू नका. आणि जर तुम्हीच असं निस्वार्थ प्रेम करत असाल, तर लक्षात ठेवा, तुमचं प्रेम कमी नाही. फक्त समोरच्याला ते कळायला थोडा वेळ लागतो. कारण कधी प्रेम हे ओरडत नाही, ते फक्त शांतपणे वाट पाहत राहतं. कधी कळतच नाही तुला, कोणी तुला आपल्या संपूर्ण मनाने किती प्रेम करत असतं. जर ही कविता तुमच्या मनाला थोडीशी स्पर्श करून गेली असेल, तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच कविता ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.